उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। तुमच्याकडून आता तुम्ही पुढे काय करणार? तुमची कंप्लेंट घेतल्यानंतर आम्ही त्या बेसिसवर मेडिकल केस बनवणार, त्यांचं ब्लड सॅम्पल घेणार, पोलिसांमध्ये कंप्लेंट त्याच्यानंतर मग CS वगैरे ॲक्शन घेतील। त्याच्यानंतर लास्ट नोटीस त्याला सांगितलेली, त्यांनी पण की परत हे करेल, परत हे वर्तणूक करणार असं त्यांनी लिहून दिलं आणि तरी पण त्यांनी केलं। तुमच्या समोर आहे, आता ब्लड टेस्ट केली, त्याच्यानंतर आम्हाला हा कर्मचारी वैभवडी तालुक्यातच नव्हता। डुलके काढो तुमच्या पोटाला आम्हाला पाय मारायची नाही। तुम्हाला पॅरेलाइज झाला काय काय होतं? तुम्हाला पॅरेलाइज झाला, तुमच्या वरिष्ठांना तुम्ही सांगितलं पॅरेलाइज दारू केलं काय बोलले ते? नाही ते कामाचं काय बोलले? कामावरती या की नको बोलले? कधी करता? मग आता तिकडे वरती काय करत होता तुम्ही? छत्री आता तुम्हाला माहिती आहे ना पावसाळ्यात पाऊस आहे, दाखवा ना, दिसतं तुम्हाला? पाऊस दाखवा ना, कुठे पाऊस आहे, कुठे आहे पाऊस? स्वतः बघा, स्वतः इथे तुम्ही ड्रेस कोड मध्ये कुठे पाऊस तिकडे बसला होता। बघा पाऊस बघा कुठे आहे, दाखवा पाऊस कुठे आहे? हे तुम्ही आहात ना? पाऊस कुठे आहे बघा तिथे? दुसरा कोण आहे? आता शिंदे जयने तुम्ही कबूल केलं, बघा ना पाऊस कुठे आहे? की तुम्हाला ऐकायचं तर ते सांगा, मग तुम्ही तुमच्यावर काय बघा, तुमच्यावर काय कारवाई व्हायची, तुम्हाला बदल करायचं नाही आहे, आम्हाला तुम्ही ते तुम्हाला बदल नोकरी नको आहे का तुम्हाला? तुमच्यामुळे बाकीच्या गावचं सगळं नाव खराब होत आहे या तालुक्यामध्ये, तुमच्या एकट्यामुळे। आज सकाळी 10:30च्या सुमारास इथल्या जे रुग्ण होते ते काही इथे आले असता इथे शिपाई सगळं कामं करत होता आणि ह्यांचं जे काय कोण कारकून आहे, सिनियर क्लार्क आहे, तो तिथे दारूच्या अवस्थेत धडपड तिथे एका ठिकाणी पेंगत बसला होता। ह्याचा व्हिडिओ माझ्याकडे एक आला आणि त्याच्यानंतर 2-4 लोकांचे फोन आले की हॉस्पिटलमध्ये आम्ही आलो आहे आणि इथे आमची गैरसोय होते, लोक कोण बघायला नाही आहे। अशा अवस्थेत आम्ही तिकडनं फोन आल्यानंतर इथे आलो, बघितलं असता इथे हे जाग्यावर नाही आहेत। आम्ही डॉक्टरांना विचारलं की तुमचे क्लर्क कुठे गेलेत, त्यांना माहीत नव्हतं, ते दारू पिऊन तिकडे बसले होते, तिकडे पेंगत होते। तिकडे आमच्या लोकांनी जाऊन बघितलं आणि अशी परिस्थिती जर असेल, दारू पिऊन कर्मचारी जर इथे हॉस्पिटलमध्ये येत असतील तर इथे येणाऱ्या जी काही स्त्रिया आहेत, पेशंट आहेत, ते इथे सेफ आहेत का? त्याच्यानंतर त्या कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं होतं की यांना वेळोवेळी यांना आम्ही तक्रारी दिल्या, त्यांची तक्रारी वर पण पाठवल्यात, ॲक्शन घेत नाही आहेत। तर आमची युवा सेनेच्या वतीनं असे मागणी आहे की असे दारू पिऊन ड्युटीवर येणारी लोकं आम्हाला या वैभवडी तालुक्यात नको आहेत। वैभवडी तालुक्यातनं त्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जे असणारी काम करत असणारे हे जे वाजे म्हणून कोण क्लर्क आहेत, त्यांची वैभवडी तालुक्यातनं निलंबित करावं, नंतर त्यांची बदली करून टाकावी। त्यांनी या सगळ्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवल्यात। वरिष्ठांनी त्यांना एक संधी दिली होती की याच्या पुढे मी असं करणार नाही असं त्यांनी लिहून दिलेलं। 15 दिवसापूर्वीच हा प्रकार घडला होता, परंतु आता असं झालंय की त्यांचा जे की डोक्याला ताप झालाय आणि ते सुद्धा असं म्हणतात की ह्याला आम्ही कंटाळलेलो आहे, ही माणसं आमचं ऐकत नाही, आमच्याशी उद्धत वागतायत आणि यांना वरचे अधिकारी सुद्धा असं म्हणतात की यांची आता टेस्ट करून घेतली आहे, ब्लड टेस्ट केली आहे, ब्लड टेस्ट केल्यानंतर ह्याचा रिपोर्टवर पाठवला जाईल। मी माझं तर म्हणणं कोणाच्याही गरीबाच्या पोटावर पाय नको, परंतु असे जर दारू पिऊन सतत या परिसरात येत असतील तर इथे येणारी लोकं सेफ नाही आहेत। याच्यामुळे अशी लोकं आपल्या या वैभवडीसारख्या आमच्या ग्रामीण रुग्णालयात कामाला नको आहेत, एवढी आमची ठाम मागणी आहे। आम्ही त्यांना लेखी मागणी केल्यानंतर हॉस्पिटलच्या प्रशासनाने सांगितलं की त्यांची वर जी काय कारवाई असेल ते जर त्या दारूच्या याच्यात त्यांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तर त्यांच्यावर जी काय कारवाई असेल ती त्या कारवाईनुसार आम्ही त्यांच्यावर कारवाई करून त्यांना एक तर निलंबित असेल किंवा त्यांची बदली, तुमची जी काय मागणी असेल त्यानुसार त्याच्यावर कारवाई करू। युवासेनेची पुढील भूमिका काय असणार आहे? आत्ता तरी आम्ही त्यांना लेखी स्वरूपात मागणी केलेली आहे। जर त्यांनी ऐकलं नाही आणि हे असंच जर सुरू राहिलं तर युवासेना याच्यापेक्षा उग्र आंदोलन हॉस्पिटलच्या आवारात करेल, एवढं निश्चित। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।